आज आपण मस्त चविष्ट कांद्याच्या पातीचं पिठलं करणार आहोत आणि तुम्हाला जर पिठलं खाल्ल्याने ॲसिडिटी होत असेल तर या पिठल्यामध्ये मी 2 खास सिक्रेट पदार्थ वापरणार आहे। त्याचबरोबर काही सिक्रेट टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुमचं पिठलं चवीला अप्रतिम होईल। त्याचबरोबर ते पिठलं खाल्ल्याने तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही। चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। आता सध्या हिवाळ्याचा ऋतू आहे आणि सगळीकडे मस्त ताज्या भाज्या मिळत आहेत, तर मी मस्त कांद्याची पात आणलेली आहे। तर इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून त्यानंतर बारीक कट करून घेतलेली आहे। आता पिठलं तयार करायला घेऊया। त्यासाठी कढई गॅसवर ठेवली। कढईमध्ये घालूया 2 टेबलस्पून एवढं तेल। त्याचबरोबर तेल हलकसं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे। त्याचबरोबर घालूया चिमूटभर हिंग। हिंग घातल्याने पिठलं पचायला सोपं जातं आणि चवीलाही खूप छान लागतं। आता घालूयात यामध्ये 2 सिक्रेट पदार्थ, ते म्हणजे अर्धा टीस्पून ओवा आणि अर्धा टीस्पून बडीशेप घालायची आहे। यामुळे पिठलं पचायला सोपं जातं आणि अजिबात ॲसिडिटी होत नाही। आता हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे। तर सगळं साहित्य व्यवस्थित झालंय। आता यामध्ये 1 टीस्पून किंवा आपल्या आवडीप्रमाणे चटणी घालायची आहे। तर इथे मी हिरवी मिरचीची चटणी केलेली आहे। त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, मीठ आणि कढीपत्ता वापरलेला आहे आणि थोडीशी जाडसर चटणी इथे वाटून घेतलेली आहे। साधारण 1 टीस्पून मी घातलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता प्रमाण। त्यानंतर चटणी तेलामध्ये चांगली परतल्या गेली की यामध्ये पाव टीस्पून पेक्षा थोडीशी जास्त हळद घातलेली आहे। हळद देखील तेलामध्ये चांगली परतून घेऊयात। तर बघू शकता मस्त खमंग फोडणीचा वास येत आहे आणि फोडणी देखील दिसायला खूप सुंदर झालेली आहे। गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवलेली आहे। आता यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे। बेसन पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे। आता एक खास सिक्रेट टिप, तेलामध्ये अशा पद्धतीने कोरडं बेसन घालायचं आणि ते बेसन तेलामध्ये चांगलं साधारण 1 ते 1.5 मिनिटं मंद आचेवर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। त्यामुळे काय होतं तर बेसन हलकं होतं आणि त्यामुळे आपलं तयार होणारं जे पिठलं आहे ते पचायला सोपं जातं, त्यामुळे ॲसिडिटी होत नाही। तर ही एक खास सिक्रेट टिप आहे। हिचा वापर करून तुम्ही एकदा पिठलं नक्की बनवून बघा, तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही। तर साधारण 1.5 मिनिटं हे चांगल्या पद्धतीने परतून घेतलंय। बघू शकता आता यामध्ये पाणी घालायचं आहे। तर इथे मी सुरुवातीला 1 कप पाणी घातलंय। तर आता अशा पद्धतीने जेव्हा आपण तेलामध्ये बेसन पीठ परतून घेतो ना, तर अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत। बघू शकता पाणी घातलं, इझिली मी इथे मिक्स केलंय, लगेचच व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे, गुठळ्या वगैरे होत नाहीत। त्यानंतर आता मी इथे परत अर्धा कप पाणी घातलेलं आहे। टोटल इथे मी 1.5 कप पाण्याचा वापर केलेला आहे। इथे मी थोडंसं पातळच पिठलं करणार आहे। व्यवस्थित मिक्स करून घेते। त्यानंतर आता मी गॅसची फ्लेम मोठी करणार आहे। आणि आता यामध्ये आपल्याला कांद्याची पात घालायची आहे। साधारण 2 वाट्या बारीक चिरलेली कांद्याची पात इथे मी घातलेली आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता चवीनुसार मीठ घालायचं आहे। तर चटणीमध्ये देखील मी मीठ घातलं होतं, तर ते लक्षात ठेवून इथे मीठ घालायचं आहे। थोडीशी कोथिंबीर घालायची आहे। पिठलं म्हटलं म्हणजे त्यामध्ये कोथिंबीर आणि कांदा जास्त प्रमाणात पाहिजे, तर इथे आपण कांद्याची पात वापरतोय, त्यामुळे आपण इथे कांदा वापरलेला नाहीये। चवीनुसार मीठ घातलेलं आहे। तर बघू शकता गॅसची फ्लेम मोठी आहे, तर लगेचच बेसन पीठ घट्ट झालंय आणि चांगलं फटफट व्हायला लागलेलं आहे। साधारण 1 मिनिट मोठ्या आचेवर हे अशा पद्धतीने होऊ द्यायचं। त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून 5 मिनिटं मंद आचेवर हे पिठलं शिजू द्यायचं आहे। अधूनमधून एकदा हलवून घ्यायचं म्हणजे तळाशी लागत नाही। तर इथे 5 मिनिटं झालेले आहेत। मध्ये एकदा मी हलवून घेतलं होतं। तर बघू शकता मस्त कांद्याच्या पातीचं पिठलं इथे तयार झालेलं आहे। चवीला अप्रतिम लागतं। ही कांद्याची पात खाताना थोडी क्रंची लागते, तर भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर हे पिठलं खायला खूप भारी लागतं। एकदा नक्की ट्राय करून बघा। तर इथे मी गॅस बंद केलाय। गॅस बंद केल्यावर परत थोडीशी कोथिंबीर घालून एकदा मिक्स करून घ्यायचं आणि तर बघू शकता तयार झालं मस्त झणझणीत आणि चविष्ट कांद्याच्या पातीचं पिठलं। अजिबात ॲसिडिटी होणार नाही असं।
तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी हे कमेंटद्वारे नक्की कळवा। त्याचबरोबर अशाच प्रकारच्या सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राइब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।